नमस्कार, सुग्रणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। तर आज आपण हरभऱ्याच्या वाळलेल्या पानापासून खूप छान अशी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत। आणि ओल्या पानापासून बनवलेली घोळण्याची भाजीची रेसिपी ही मी यापूर्वी टाकलेली आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल। तर त्यासाठी मी ही हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे, ती वाळवलेली आहे आणि थोडीशी हाताने चोळलेली आहे, म्हणजे भाजी आपली चांगली होते। थोडंसं चुरगळून घेतली भाजी, म्हणजे भाजीला चव पण येते आणि ती दिसायला पण छान दिसते। तर या भाजी बनवण्यासाठी जे साहित्य आहे ते एवढंच लागतं, जास्त साहित्याची आवश्यकता पडत नाही। तर हे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे चाळून 2 चमचे। तर हे पीठ या भाजीमध्ये टाकून घ्यायचे। ही भाजी कोरडी आहे तोपर्यंतच आपण यामध्ये हे साहित्य मिक्स करून घेणार आहोत। झटपट होते आणि चवीला खूप चांगली लागते ही भाजी। एकदा तोडून आणून ही पानं जर वाळवून ठेवली तर तुम्ही ती वर्षभर साठवून ठेवू शकता। लाल मिर्च पावडर किंवा चटणी टाकू शकता आपल्या आवडीनुसार, तिखट किंवा काही लोकांना ही जास्त तिखट आवडत नाही, तर मी ही अर्धा 1 चमचा टाकलेली आहे मिर्च पावडर। थोडीशी जास्त टाकली तरी सुद्धा चालेल, थोडीशी झणझणीत झाली म्हणजे भाकरी सोबत ती छान लागते। आता यामध्ये मीठ टाकून घेऊयात, चवीनुसार मीठ टाकायचे। तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात हे सगळं। हे कोरड्या भाजीमध्येच आपण मिक्स करून घेतोय। तर आमच्या घरी अशाच पद्धतीने भाजी बनवतात। ही पानं आहेत ती थोडीशी चुरगळून घेतलेली आहेत वाळवून, त्यामुळे भाजी चवदार होते आणि छान असा कलर पण येतो भाजीला। तर हाताच्या सहाय्याने जरी तुम्ही हे मिक्स केलं तरी सुद्धा चालेल। तर टाकलेलं साहित्य सगळं आपण या कोरड्या भाजीमध्ये छान असं मिक्स करून घेऊयात। तर छान असं सर्व साहित्य आता मिक्स झाले। पीठ, मीठ आणि जे आपण चटणी टाकली ती छान व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली मी भाजीमध्ये। थोडंसं हाताने मी भाजी पण थोडीशी चुरगळून घेते, म्हणजे ते बारीक असली की ते आपल्याला छान अशी बनवता येईल। तर आता भाजीला फोडणी देऊन घेऊयात। तर त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली गरम करायला। तर आता या कढईमध्ये तेल टाकून घेऊयात। 2 चमचे तेल टाकलं तरी सुद्धा चालेल, जास्त तेल काही आवश्यकता नाही या भाजीला। आता यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा पद्धतीने कट करून घेतलेला लसूण आहे तो टाकायचा आहे। तो तुम्ही बारीक करून टाकला तरी सुद्धा चालेल, परंतु आम्ही असा तो बारीक कट करून टाकतो आणि थोडासा जास्त लसूण वापरायचा आहे या भाजीमध्ये, म्हणजे त्या भाजीला छान अशी चव येते। तर कमी गॅसवर आता थोडासा लालसर होऊन देऊयात लसूण। लसणाला छान अशी लालसर करायला सुरुवात झाली आहे। आता यामध्ये थोडीशी हळद जर तुम्ही नाही टाकली तरी सुद्धा चालते, कारण हळदीमुळे हिरवा कलर येत नाही, त्यामुळे मी थोडीशी टाकली आहे। कारण हिरवीगार दिसली भाजी की ती खायला पण छान वाटतं। तर हळद छान अशी तेलामध्ये मिक्स झाली आणि लसूणही छान असा लाल व्हायला सुरुवात झाली। गॅस कमी ठेवायचा आहे फोडणी देताना। आता यामध्ये पाणी टाकायचे। जर जास्त भाजी करायची असेल आपल्याला तर जास्त पाणी टाकायचे आणि कमी करायचं असेल तर कमी टाकायचे, कारण आता मी या पाण्याला चांगली उकळी येऊन देणार आहे आणि नंतर आपण ती भाजी यामध्ये मिक्स करणार आहोत। त्या अगोदर यामध्ये थोडंसं मोठं कूट, शेंगदाण्याचं मोठं कूट टाकायचं या भाजीमध्ये, बारीक टाकायचं नाही। 2 ते 3 चमचे मी मोठं कूट टाकून घेतलं यामध्ये। मोठं कूट टाकलं म्हणजे भाजी दिसायला छान दिसते। तर छान अशी उकळी आली आहे। तर आता ही भाजी जी आहे ती यामध्ये टाकून घ्यायची आहे। पाणी उकळलं की त्यामध्ये ही भाजी टाकायची। आपल्याला जर पातळ हवी असेल तर कमी टाकायची आणि जर घट्ट हवी असेल तर जास्त टाकायची। तर आता ही भाजी यामध्ये मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीनं। व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। पाणी गरम झालं त्यामुळे छान अशी भाजी लगेच मिक्स होते त्या पाण्यामध्ये। आणि या भाजीला जास्त वेळ शिजवायचं नाही आपल्याला, फक्त एक उकळी आली की आपली भाजी तयार होते।
तर खेड्यामध्ये काय होतं, कधी कधी उन्हाळ्यामध्ये भाजीपाला महाग होतो, तर अशा वेळेस अशा पालेभाज्या ज्या सुकवून ठेवलेल्या असतात त्या छान अशा उपयोगात येतात. तर आता याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे कमी गॅसवर. घट्ट पातळ पाहायचे आपल्याला. जर आणखीन घट्ट हवी असेल तर थोडीशी भाजी जास्त टाकायची आहे, किंवा थोडंसं कोमट पाणी करून टाकलं तर पातळ होईल आपली भाजी. आपल्या आवडीनुसार आपण घट्ट पातळ बनवू शकतो. तर आता भाजीला छान अशी उकळी येऊन देऊयात. तर झटपट होणारी आणि चवीला खूप छान असणारी अशी आपली हरभऱ्याच्या पानांची वाळलेली भाजी तयार आहे. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्ही माझी एकही रेसिपी मिस करणार नाहीत. परत भेटूयात एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत रहा.